more videos, please subscribe this channel. So today we are going to take our third law of Newton, that is Newton's third law. In this Newton's third law, first we have to see the one question. Why is there is a thick bed of the sand for a high jumper to fall on the after his jump? म्हणजे एखादा जो हाय जम्पर असतो, उंच उडी खेळणारा, तर त्याच्या खाली जो उडी जेव्हा मारेल तेव्हा तिथे थिक बेड असा सँडचं म्हणजे वाळूचं जास्त असं थर का दिलेला असतो, असा क्वेश्चन आहे. तर काय होतं की जेव्हा तो उडी मारणार आहे, ते उडी मारल्यानंतर ही जी सँड असते, ही थिक सँडचा जो बेड बनवलेला असतो हा स्लिपी असतो, बरोबर. म्हणजे ते काय होणार की हाय जम्पर जेव्हा त्याच्यावरती जम्प मारेल तेव्हा तो काय होईल, थोडा वेळ स्लिप होत जाईल. आणि जेव्हा तो स्लिप होत गेला म्हणजे काय होईल की त्याचा जो ॲक्ट होणारा जो फोर्स असेल किंवा त्याला जो टाईम असेल, त्याचा जो टाईम वाढला जाईल. त्याचा जेव्हा जो काय म्हणतो आपण त्याला स्टॉप होण्याचा जो टाईम आहे तो वाढला जाईल. तो वाढला म्हणजे त्याची जी मोशन आहे ती वाढणार, म्हणजे त्याचा मोमेंटम वाढणार. आणि मोमेंटम वाढला म्हणजे परिणामी काय होणार आहे की त्याला थांबण्यासाठी थोडंसं वेळ लागेल. म्हणजे जी इंजुरी होणार आहे किंवा डायरेक्टली हाय जम्प केल्यानंतर त्याला जो ॲक्सिडेंट वगैरे होईल तर ते तिथे होत नाही. त्यासाठी तिथे काय केलेला असतो, सँडचा जो बेड आहे तो बनवलेला असतो. हिअर अगेन यू हॅव सम क्वेश्चन्स. लेट्स ट्राय दिस. इथे तुम्हाला सांगितलं आहे की प्लास्टिकची एक बोट घ्या, त्या बोटला काय करा की खालून होल करा, रेअर एंडला त्याचे होल करा. आणि तुम्हाला एक फुगा आहे, तो फुगा फुगवायचा आहे. इन्फ्लेट अ बलून अँड फिक्स इट ऑन द होल. आणि तो काय करायचा आहे, त्या होलला जिथे आपण त्या बोटला होल केलं त्या होलला तो फुगा आहे फुगवलेला तो फिक्स करायचा आहे. अँड रिलीज द बोट. आता काय करायचं आहे, बोटला सोडून द्या पाण्यामध्ये. सो रिलीज द बोट इन द वॉटर. तर काय होईल असं क्वेश्चन विचारलंय. सो व्हॉट हॅपन्स टू द बोट ॲज द एअर इन द बलून इज रिलीजेस. जसजशी त्या फुग्यामधली जी हवा आहे ती रिलीज होत जाईल तसं बोट काय होणार आहे, तर फुग्यामधल्या हवेमुळे ह्या बोटवरती फोर्स एक्झर्ट होईल. आणि त्या फोर्समुळे काय होईल, ही बोट पुढे जाण्याऐवजी काय होईल, अपोजिट डिरेक्शनला मूव्ह होईल. म्हणजेच काय, इथे झाला फोर्सचा इफेक्ट हा त्याच्यावरती दिसताना आपल्याला दिसतोय. सो वी हॅव लर्न अबाउट द फोर्स अँड इट्स इफेक्ट. फोर्स म्हणजे काय किंवा त्याचा इफेक्ट काय असतो हे आपण न्यूटनच्या फर्स्ट आणि सेकंड लॉ मध्ये शिकलेलो आहोत. However, in the nature, आपण आता बघतोय की नेचरमध्ये no one force cannot be act as its own or alone. कोणताही फोर्स हा नेचरमध्ये एकटा हा एक्झिस्ट होत नाही. नेहमी फोर्सेस हे काय असतात, पेअरमध्ये असू शकतात. मग त्यामुळे काय होतंय, फोर्स जो आहे तो काय आहे, इट इज अ रेसिप्रोकल ॲक्शन बिटवीन द टू ऑब्जेक्ट्स. दोन ऑब्जेक्ट्समध्ये ती काय आहे, एक रेसिप्रोकल ॲक्शन आहे. सो फोर्सेस आर ऑलवेज अप्लाइड इन पेअर्स. फोर्सेस जे असतात ते नेहमी पेअरमध्ये अप्लाइड होतात. सो वेन अन ऑब्जेक्ट इज अप्लाइज अ फोर्स ऑन द वन ऑब्जेक्ट. समजा एखादा ऑब्जेक्ट आहे त्याने एका दुसऱ्या ऑब्जेक्टवरती काय केला, फोर्स एक्झर्ट केला. देन दॅट अदर ऑब्जेक्ट ऑल्सो एक्झर्ट्स द फोर्स ऑन द फर्स्ट ऑब्जेक्ट. तो ऑब्जेक्ट दुसरा जो ऑब्जेक्ट आहे तो सुद्धा फर्स्ट ऑब्जेक्टवरती काय करतो, फोर्स एक्झर्ट करत असतो. सो या ठिकाणी समजा आपण दोन ऑब्जेक्ट घेतले, तर हा जेव्हा हा ऑब्जेक्ट आहे याच्यावरती तो F1 फोर्स एक्झर्ट करतो, तर त्याच वेळेला हा सुद्धा ऑब्जेक्ट याच्यावरती जो फोर्स एक्झर्ट करतो तो F2 फोर्स एक्झर्ट करणार आहे. मग याने जो फोर्स एक्झर्ट केला तर दॅट इज कॉल्ड एज ॲक्शन फोर्स. आणि त्याच्या रिप्लाय म्हणून दुसऱ्याने जो फोर्स याच्यावरती अप्लाय केला त्याला म्हटलं जातं रिॲक्शन फोर्स. सो ॲक्शन अँड रिॲक्शन फोर्सेस जे आहे ते इथे इम्पॉर्टंट आहे. सो न्यूटनचा जो थर्ड लॉ आहे तो आपल्याला काय सांगतो, इट्स गिव्ह ॲक्शन फोर्स अँड द रिॲक्शन फोर्स. म्हणजे दोन ऑब्जेक्ट जे आहे ह्या दोन ऑब्जेक्टमध्ये ॲक्शन आणि रिॲक्शन कशा प्रकारे होते. When the two objects are exerts the forces on one another, then first object exerts a action force on the second object and second object exerts a reaction force on the first object. So this relationship is given by the Newton's third law. So the Newton's third law, statement of Newton's third law is that every action force has an equal and opposite reaction force. म्हणजे प्रत्येक ॲक्शन फोर्सला काय असतं, इक्वल अँड अपोजिट काय असतो, रिॲक्शन फोर्स असतो. अँड विच ॲक्ट्स सायमल्टेनियसली. म्हणजे प्रत्येक कोणीही कोणता एखादा फोर्स अप्लाय केला तर त्याच्यावरती अपोजिट फोर्स हा एक्झर्ट होतो, पण तो इक्वल आणि अपोजिट फोर्स सायमल्टेनियसली त्याच वेळेस एक्झर्ट होत असतो. समजा आपण एखाद्याच्या पाठीवरती मारलं, गालात मारलं, तर तुम्हाला लक्षात येईल की त्याला मारल्यानंतर तुमच्या हाताला पण लागलं जातं.
म्हणजे तुम्ही जितका फोर्स एक्झर्ट केला त्याचा अपोजिट आणि इक्वल फोर्स त्याच वेळेस तुमच्या हातावरती एक्झर्ट होतोय. सो दिस इज ॲक्शन अँड रिॲक्शन फोर्सेस. सो दिस स्टेटमेंट इज टेल अस ॲक्शन फोर्स अँड रिॲक्शन फोर्स ॲक्ट सायमल्टेनियसली इन इक्वल अमाऊंट. इक्वल अमाऊंटमध्ये ते एक्झर्ट होत असतात. मग ॲक्शन आणि रिॲक्शन जे फोर्सेस आहेत हे काय करतात तर ह्या आपल्याला फोर्स एक्सप्रेस करतात. दिस फोर्सेस आर ॲक्ट इन द पेयर्स अँड सायमल्टेनियसली ॲक्ट होतात. ॲक्शन अँड रिॲक्शन फोर्सेस ॲक्ट सायमल्टेनियसली अँड ॲक्शन अँड रिॲक्शन फोर्सेस ॲक्ट ऑन 2 डिफरंट ऑब्जेक्ट. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ॲक्शन आणि रिॲक्शन फोर्स हे एकाच ऑब्जेक्टवरती ॲक्ट होत नाही. म्हणजे ह्या फर्स्ट ऑब्जेक्ट आहे, समजा हा फर्स्ट ऑब्जेक्ट आहे, हा सेकंड ऑब्जेक्ट आहे. फर्स्ट ऑब्जेक्टने जर ॲक्शन फोर्स सेकंड ऑब्जेक्टवर केला तर सेकंड ऑब्जेक्ट हा फर्स्ट ऑब्जेक्टवरती रिॲक्शन फोर्स करतो. म्हणजे ॲक्शन आणि रिॲक्शन फोर्स हे दोन वेगवेगळ्या ऑब्जेक्टवर होतात. एका ऑब्जेक्टवरच ॲक्शन आणि रिॲक्शन फोर्स होत नाही. सो दिस इज द इफेक्ट ऑफ द न्यूटन्स थर्ड लॉ. मग तुम्हाला इथे एक्झाम्पल दिलेले आहे. नेहमी लक्षात ठेवलं जातं किंवा नेहमी विचारलं जातं न्यूटन्सच्या थर्ड लॉचे एक्झाम्पल काय आहे ते सांगा. तर ॲक्शन आणि रिॲक्शन फोर्स हा म्हणजे न्यूटन्स थर्ड लॉ आहे. मग याचं एक्झाम्पल काय तर एक्झाम्पल आहे इथे तुम्हाला विचारलं की यूज युअर ब्रेन पॉवर अँड हाऊ द थर्ड लॉ कॅन बी हिअर. सो while hitting a ball with a bat, the speed of the bat decreases. जेव्हा जो क्रिकेटमॅन आहे तो काय करतो, बॅट्समॅन जो आहे तो काय करतो, जेव्हा बॅटला मारतोय तेव्हा जेव्हा बॉलला हिट होते तेव्हा काय होतंय की स्पीड ऑफ द बॅट डिक्रीज. बॅटचा स्पीड काय होतो, हळूहळू डिक्रीज होतोय. आता जेव्हा बॉल आला तेव्हा बॉलने जो फोर्स एक्झर्ट केला बॅटवर तेवढाच इक्वल फोर्स बॅट पण काय करते, बॉलवरती एक्झर्ट करते. बरोबर. आणि त्यामुळे काय होतंय, दोघांनी इक्वल फोर्स एक्झर्ट केल्यामुळे जशी बॅट मागे येते तसं बॉल पुढे जातोय. म्हणजे ॲक्शन आणि रिॲक्शन फोर्सचा तो इफेक्ट आहे. बरोबर. तसंच सेकंड आहे की जेव्हा गन जी आहे, गनमधनं बुलेट जेव्हा फायर होते तेव्हा काय होतं की फोर्स एक्झर्ट करते गन बुलेटवरती आणि त्याच वेळेस बुलेट पण गनवरती फोर्स एक्झर्ट केल्यामुळे जी गन आहे ती थोड्या वेळ काय होते, रिकॉईल म्हणजे मागे होत असते. बरोबर. त्यामुळे बुलेट जी आहे ती पुढे जाते आणि गन मागे येते. हा ॲक्शन आणि रिॲक्शन फोर्सचा इफेक्ट आहे. देन मेकॅनिझम ऑफ रॉकेट. रॉकेटचं मेकॅनिझम सुद्धा न्यूटन्स थर्ड लॉवरती चालतं. रॉकेटमधनं निघणारा त्याच्यामध्ये जो हिट केलेला बर्न केलेलं जे मटेरियल असतं तो हाय प्रेशर जमिनीवरती एक्झर्ट करतो. त्याच वेळेस इक्वल अमाऊंटमध्ये जमीन सुद्धा म्हणजे जी लँड आहे ही सुद्धा त्याच्यावरती काय करते, तितकाच फोर्स एक्झर्ट करते आणि तितका हाय फोर्स त्याच्यावरती एक्झर्ट केल्यामुळे ते रॉकेट पाहिजे त्या अंतरापर्यंत वरती जाऊ शकतं. म्हणजे जसं आपण दिवाळीचं जे आपलं रॉकेट असतं त्यात पण सेम फेनॉमिना असतो. तिथे सुद्धा काय असतं की त्यामध्ये असलेलं जे फ्युएल आहे ते आपण बर्न केल्यानंतर काय होतं, ते खाली जमिनीवरती जेवढा फोर्स एक्झर्ट करतं तेवढाच फोर्स जमीन त्याच्यावरती एक्झर्ट केल्यामुळे ते रॉकेट पाहिजे त्या डिरेक्शनला किंवा पाहिजे त्या डिस्टन्सपर्यंत ते वरती जात असतं. सो दिस इज द इफेक्ट ऑर दिस आर द एक्झाम्पल ऑफ द न्यूटन्स थर्ड लॉ. या फेनॉमिनावरती हे जे एक्झाम्पल मी आता सांगितले आहे, रॉकेट, गन किंवा मग बॅट जे आहे, हे सगळे जे आहे ते ह्या थर्ड लॉ म्हणजे ॲक्शन आणि रिॲक्शन फोर्सेसवरती वर्क होत असतं. So this is the Newton's third law and all the information about the or example of the Newton's third law. Now let's take our next topic, that is the law of conservation of momentum. या अगोदर आपण मोमेंटम म्हणजे काय शिकलो. मोमेंटम is the product of mass and the velocity. So let's see the conservation of momentum. So law of conservation of momentum बघायचं आपल्याला. Suppose an object A has a mass m1 and its initial velocity is u1. An object B has mass m2 and its initial velocity is u2. So object is A, its mass is m1 and its initial velocity is u1. An object B has a mass m2 and its initial velocity is u2. आता इथे आपण बघूया एक्झाम्पल नुसार की एक ऑब्जेक्ट आहे A, हा मूव्ह होतोय. बरोबर. आणि त्याचा मास आहे m1, त्याची वेलोसिटी इनिशियल आहे u1. बरोबर. त्यानंतर इकडे येतोय B, हा B एक ऑब्जेक्ट आहे, त्याचा मास आहे m2, त्याची इनिशियल वेलोसिटी आहे u2. सो अकॉर्डिंग टू द फॉर्म्युला इथे आपल्याला दिसते की आपण एक्झाम्पल नुसार बघितलं की A ऑब्जेक्ट आणि B ऑब्जेक्ट एकमेकांकडे येतात. A ऑब्जेक्टचा मास m1 आहे, त्याची वेलोसिटी u1 आहे इनिशियली आणि B हा ऑब्जेक्टचा मास m2 आहे, इनिशियल त्याची वेलोसिटी u2 आहे. अकॉर्डिंग टू द फॉर्म्युला फॉर द मोमेंटम. मग मोमेंटमचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे
मोमेंटम इज इक्वल टू फॉर्म्युला असतो दॅट इज P इज इक्वल टू m इंटू वेलोसिटी दॅट इज v. ओके, सो m इंटू v आहे म्हणजे वेलोसिटी घेऊ शकतो. तर इथे तुम्हाला दिसेल इनिशियल मोमेंटम ऑफ A, त्याची जर इनिशियल वेलोसिटी u1 आहे तर त्याचे इनिशियल मोमेंटम येणार. इनिशियल मोमेंटम ऑफ A इज m1 u1 and that of the B is m2 u2. मग इनिशियल मोमेंटम काय आलं m1 u1 and m2 u2 is the initial momentum of the object B. Suppose these two objects collide. मग आता आपण दाखवल्याप्रमाणे समजा हे दोन ऑब्जेक्ट एकमेकांना कोलाइड झाले, एकमेकांच्या जवळ आले आणि कोलाइड झाले. तर समजा कोलाइड झाल्यानंतर काय होईल, हा जर ऑब्जेक्ट इथे आला, हा पण इथे आला, तर कोलाइड झाल्यामुळे काय होईल, सपोज these two objects collide, let the force on the A due to B be F1. म्हणजे A वरती B मुळे काय झालं, F1 इतका फोर्स काय झाला, एक्सर्ट झाला. So this force will cause an acceleration in A and its velocity will become of v1. त्यामुळे काय झालं की B ने A वरती फोर्स एक्सर्ट केल्यामुळे हा जो A होता तो इकडे गेला आणि ह्या A ची वेलोसिटी झाली v1. बरोबर, म्हणजे B ने A वरती काय केला, F1 फोर्स जेव्हा एक्सर्ट केला तेव्हा A काय झाला, A ला A ची वेलोसिटी जी होती ती चेंज झाली. आता त्याच्यावरती फोर्स एक्सर्ट झाला, त्याची वेलोसिटी चेंज झाली, त्याच्यामुळे त्याच्यावरती ॲक्सेलरेशन आलं. आता आपण याबद्दल शिकलेलो आहोत की वेलोसिटी जेव्हा बदलते तेव्हा त्याचं काय असतं, ऑब्जेक्टला ॲक्सेलरेशन असतं. सो दिस विल कॉज ॲक्सेलरेशन अँड हेन्स इट्स वेलोसिटी गेट चेंजेस अँड इट इज द v1. म्हणजे त्याची इनिशियल वेलोसिटी u1 होती, फायनल वेलोसिटी काय झाली आहे, v1 झाली. मग v1 झाल्यामुळे फायनल मोमेंटम पण काय झालं, त्याचं चेंज झालं. त्यामुळे मोमेंटम ऑफ द A आफ्टर द कोलिजन इज इक्वल टू काय आलं, m1 into v1. अकॉर्डिंग टू द न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. न्यूटनचा थर्ड लॉ ऑफ मोशन आपण आताच बघितला की एव्हरी ऍक्शन फोर्स देयर इज अन इक्वल अँड ऑपोजिट रिएक्शन फोर्स अँड दॅट्स ऍक्ट सायमल्टेनियसली. मग काय होतंय की A ने जसा B ने A वरती फोर्स एक्सर्ट केला तसा A सुद्धा काय करणार आहे, B वरती इक्वल ऑपोजिट फोर्स एक्सर्ट करणार आहे. बरोबर, सो A also exerts an equal and opposite force on the B. A सुद्धा B वरती फोर्स एक्सर्ट करतो पण कसा, इक्वल असतो and but in the opposite direction. So the direction पण कशी असते, opposite. So this will cause a change in the momentum of B. त्यामुळे काय होतंय, B ची सुद्धा मोमेंटम काय होतो, चेंज. म्हणजे B जेव्हा इथे होईल स्ट्राइक तेव्हा काय होतं, B ची सुद्धा पोझिशन चेंज होईल and it's also got a its velocity get changes. So त्याची सुद्धा वेलोसिटी काय होते, चेंज होते. ती काय झाली, समजा v2 झाली. बरोबर, सो त्याला सुद्धा ॲक्सेलरेशन आलं आणि ॲक्सेलरेशन त्याला जर आलं असेल तर इट्स ऑल्सो गॉट चेंज इट्स मोमेंटम. सो दिस विल कॉज अ चेंज इन द मोमेंटम ऑफ बी. त्याची कोलिजन नंतरची वेलोसिटी v2 असेल तर मोमेंटम ऑफ बी आफ्टर द कोलिजन इज m2 into v2. बरोबर, सो इनिशियल मोमेंटम ऑफ A इज m1 u1 and final momentum is m1 v1. Initial momentum of B m2 u2 and final momentum is m2 v2. ओके, आता आपण इथे बघितलं की F1 फोर्स हा B ने A वरती एक्सर्ट केला, A ने सेम आणि ऑपोजिट फोर्स B वरती एक्सर्ट केला. हे दोन्ही फोर्सेस जे होते F2 इज इक्वल टू काय आला, मायनस F1. कारण दोन्ही फोर्स इक्वल आहे पण ऑपोजिट डिरेक्शन आहे म्हणून तिथे साइन काय आलेला आहे, मायनस साइन आलेला आहे. बरोबर, मग त्यानुसार आपण जर बघूया की फोर्स इज इक्वल टू आपल्याला माहिती आहे बाय द न्यूटन सेकंड लॉ, मास इनटू एक्सेलरेशन. सो F2 इज इक्वल टू m1 इनटू F2 is equal to m2 into a2 is equal to F1 is equal to m1 into a1 but is in minus sign. बरोबर, याचं रिझन काय असेल, तर रिझन इज F is equal to m into a. कारण फोर्स इज इक्वल टू मास इनटू एक्सेलरेशन दॅट इज गिवन बाय द न्यूटन्स सेकंड लॉ. तो आपल्याला न्यूटनचा सेकंड लॉ देतो. मग यावरून आपण बघूया की A is equal to m2 in bracket. You know that acceleration is a rate of change of velocity. Formula for the acceleration is final velocity minus initial velocity. So v2 minus u2 upon t. बरोबर, is equal to minus m1 into a1. काय असेल, that is v1 minus a1 upon t. Reason behind this formula of A is equal to v minus u upon t. So put in the equation. यामध्ये आपण त्याची व्हॅल्यू टाकल्यानंतर लक्षात येते डिनॉमिनेटर मध्ये टी इकडे पण आहे, इकडे पण आहे. सो दोन्ही डिनॉमिनेटरचा टी काय होणार, दॅट गेट कॅन्सल. म्हणजे टी झाला इथे कॅन्सल. मग आता काय होईल, उरलं काय, तर उरले आहे m2
in bracket V2 minus U2 is equal to minus M1 into V1 minus U1. Multiply by the M2 and M1, so we get M2 into V2 minus M2 into U2 is equal to minus M1 into V1 minus minus plus M1 into U1. ओके, आता इथे तुम्हाला दिसते बघा की मायनस M1 V1 आहे, तो इकडे आपण आणूया, तो काय होईल इकडे प्लस होईल. सो वी गेट M1 into V1 आणि इथे ऑलरेडी आहे आधीचा, तर तो काय झाला प्लस M2 into V2 आणि आता हे बघा मायनस M1 into V1 ला आपण इकडे आणलं आणि मायनस M2 into U2 ला इकडे नेलं, तर हा मायनसचा इकडे येताना प्लस झाला, हा M2 U2 मायनस आहे तिकडे जाताना तो काय होईल प्लस. सो आधीच तिथे कोण प्रेझेंट आहे M1 into U1 प्लस M2 into U2. बरोबर, रिअरेंज केल्या टर्म्स तर तुम्हाला इथे लक्षात येते ह्या दोन टर्म आहे M1 V1 प्लस M2 V2, म्हणजे हे काय आहे M1 V1 प्लस M2 V2, म्हणजे हे आहे A चं फायनल मोमेंटम, हे आहे B चं फायनल मोमेंटम, म्हणजे टोटल काय आलं टोटल फायनल मोमेंटम. दिस इज M1 into U1, म्हणजे हे आहे A चं इनिशियल मोमेंटम, M2 into U2 इज द इनिशियल मोमेंटम ऑफ B. बरोबर, म्हणजे टोटल काय झालं इनिशियल मोमेंटम, म्हणजे यावरून आपल्याला इथे लक्षात आलं दिस इज द टोटल मोमेंटम, टोटल फायनल मोमेंटम is equal to total initial momentum. म्हणजे या एक्सप्रेशन वरनं आपल्याला काय समजलं, तर जेव्हा दोन ऑब्जेक्ट्स एकमेकांना कोलाइड होतात when there is a no external forces act on them, तर त्यावेळेस काय होतंय their initial momentum is equal to their final momentum. म्हणजे दोन ऑब्जेक्ट जेव्हा एकमेकांना कोलाइड होतात तेव्हा कोलिजन झाल्यानंतर सुद्धा त्यांचं फायनल मोमेंटम आणि इनिशियल मोमेंटम चेंज होत नाही, देअर इनिशियल मोमेंटम अँड फायनल मोमेंटम इज इक्वल. बरोबर, सो द मॅग्निट्यूड ऑफ द टोटल फायनल मोमेंटम इज इक्वल टू द टोटल इनिशियल मोमेंटम. दिस टेल्स अस अ लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. म्हणजे जसं आपण बघतो की एनर्जी जी आहे ती कॉन्झर्व राहते, कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जीचं लॉ आपण अगोदर शिकलोय की एनर्जी जी आहे ती क्रिएटही होत नाही आणि ती नष्टही होत नाही, ती फक्त एका फॉर्ममधनं म्हणजे ती इक्वलच अमाऊंटमध्ये राहते. तसं मोमेंटम जे आहे ते इनिशियली जे राहतं तेच फायनली राहतं जेव्हा ऑब्जेक्टवरती कुठलाही अनदर एक्सटर्नल फोर्स ऍक्ट होत नाही तोपर्यंत. आणि ही जी गोष्ट असते ही फक्त दोन ऑब्जेक्ट नाही तर असे कितीही ऑब्जेक्ट एकमेकांना स्ट्राईक झाले तरीही त्यांचं इनिशियल मोमेंटम आणि फायनल मोमेंटम हे सेमच राहतं. सो when external force is acting on the no external force is acting on the two interacting objects, their total momentum remains a constant and it does not change. ते चेंज होत नाही. So this is the corollary to the Newton's third law of motion. हे न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन साठी corollary आहे की तुम्ही इथे न्यूटनच्या थर्ड लॉ मध्ये ऍक्शन आणि रिएक्शन फोर्स बघताय, तसं इथे तुम्हाला हा सांगितलं जातं की मोमेंटम चेंज होते. सो द मोमेंटम इज अनचेंज आफ्टर द कोलिजन. So the momentum can be distributed to the colliding object. Momentum जे असतं ते काय होतं colliding object मध्ये distribute होते and the momentum of the one object decreases while the other object gets increases, and thus we can also state that momentum एखाद्या ऑब्जेक्टचं increase होतं decrease होतं म्हणून काय होतं की त्यांचं initial momentum आणि final momentum काय राहतं सेम राहतं. बरोबर, so when the two objects are collide, म्हणजे जो आता आपण बघितलं की एखाद्या ह्याच्यावरती ऑब्जेक्टवरती जर दोन ऑब्जेक्ट एकमेकांशी इंटरॅक्ट होत असेल त्याच्यावरती एक्सटर्नल फोर्स ऍक्ट होत नसेल तर त्यांचं इनिशियल मोमेंटम आणि फायनल मोमेंटम काय राहतं सेम राहतं. हेच आपण दुसऱ्या पद्धतीने बोलू शकतो, म्हणजे when the two objects are collide the total momentum before collision is equal to the total momentum after collision असतं. म्हणजे बिफोर कोलिजन आणि आफ्टर कोलिजन त्यांचं मोमेंटम काय राहतं सेम राहतं when the two objects are colliding each other. So this is all about the law of conservation of the momentum. Okay, you have to observe this momentum, law of conservation of momentum. We can understand this phenomena with the example of the bullet fired from the gun. So bullet आणि गनच्या एक्झाम्पल वरनं आपण हे मोमेंटम, इनिशियल मोमेंटम आणि फायनल मोमेंटम हे स्टडी करू शकतो किंवा याचा आपण एक्झाम्पल बघू शकतो. तर
सपोज दॅट बुलेट फायर्ड फ्रॉम द गन. बुलेट आणि गनचं एक्झाम्पल आहे. बुलेट ही गनमधनं जेव्हा फायर होते तेव्हा काय होतंय, त्या अगोदर जेव्हा फायर होण्याच्या अगोदर इनिशियली तर गन आणि बुलेट दोघंही रेस्टला असतात. रेस्टला असतात म्हणजेच त्यांची इनिशियल दोघांचीही इनिशियल वेलोसिटी काय असणार आहे, 0. u1 इज ऑल्सो 0 आणि u2 इज ऑल्सो 0. बुलेट ऑफ मास m1 अँड गन ऑफ मास m2. बुलेटचं मास m1 आहे, गनचं मास जे आहे ते m2 आहे. बुलेट जेव्हा गनमधनं फायर होईल त्यानंतर त्यांना आलेली वेलोसिटी असेल v1, जी बुलेटची वेलोसिटी असेल v1 आणि जी गनची वेलोसिटी असेल ती v2. आता गन जेव्हा मागे येते म्हणजे तिची रिकॉईल मोमेंट असते. म्हणजे जेव्हा बुलेट जेव्हा फॉरवर्ड मूव्ह होते त्यावेळेस काय होतं की तिच्यावरती जो बॅकवर्डला जी आफ्टर द फ्री म्हणजे ती फायर केल्यानंतर काय होतं, ती बुलेट मागे येते, बरोबर, बॅकवर्ड डिरेक्शनला येते. सो बॅकवर्ड मोशनला असल्यामुळे ती त्याची रिकॉईल मोशन असते आणि ती रिकॉईल व्हेलॉसिटी असते v2, बरोबर. मग आता इथे दिसतंय आपल्याला की इनिशियल मोमेंटम तर 0च असणार आहे, कारण m1 u1 प्लस m2 u2 इज इक्वल टू काय असेल, त्याचं 0 आहे. इनिशियल मोमेंटम वेलोसिटी 0 असल्यामुळे इनिशियल मोमेंटम 0 आहे. बट बाय युजिंग दिस फॉर्म्युला फायनल मोमेंटम इज इक्वल टू इनिशियल मोमेंटम. तर आपण बघूया की इथे इनिशियल मोमेंटम जे आहे फायनल इनिशियल मोमेंटम इज इक्वल टू फायनल मोमेंटम. सो इनिशियल मोमेंटम इज 0, फायनल मोमेंटम इज इक्वल टू काय असेल, m1 v1 प्लस m2 v2. So this is the formula. This gives a principle of the bullet fired from the gun. आणि यावरून आपण त्याची रिकॉईल व्हेलॉसिटी काढू शकतो. म्हणजे जी v2 त्याची रिकॉईल व्हेलॉसिटी आहे ती आपण इथे काढू शकतो. So that here this is equal to 0. So m1 into v1 plus m2 into v2 is equal to 0. मग आता इकडे हा काय आहे, प्लस आहे, तिकडे जाताना मायनस होईल. सो m2 into v2 is equal to minus m1 into v1. So therefore v2 is equal to minus m1 upon m2 into v1. This is the formula for the velocity of the recoil motion of the gun. म्हणजे गनची जी रिकॉईल मोशन असेल, मागे येण्याची जी वेलोसिटी असेल ती वेलोसिटी असेल minus m1 upon m2 into v1. Okay, m2 into v2 is equal to minus m1 into v1. v2 is equal to, so therefore here it is multiply, it get divided. So v2 is equal to minus m1 upon m2 into v1. So this is the formula for the recoiled motion of the gun. So this is all about the law of conservation of momentum. आणि हे आपल्याला एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी मदत करत असतं आणि त्यामुळे आपल्याला हे बघावं लागलं आहे किंवा मोमेंटम ऑफ लॉ ऑफ कॉन्झर्वेशन काय आहे हे आपण या ठिकाणी आज बघितलेलं आहे.